नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी व्हेज बर्गर बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे 2 शिजवलेले बटाटे घ्यायचे आणि हे बारीक एकदम असे बघा हाताने कुस्करून घ्यायचे आणि चांगले शिजवायचे, म्हणजे बघा लगेचच बारीक होतात। आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून काय जर टाकायचं असेल ना, भाज्या, मुलं जी भाज्या खात नाहीत एकदम बारीक कापा आणि टाका। आता ह्याच्यामध्ये बघा मी लगेचच हा गाजर एकदम बारीक कापलेला आहे, शिमला मिरची आणि ही थोडासा कोबी टाकलेला आहे, म्हणजे 2 चमचे कोबी, 1 शिमला मिरची आणि 1 गाजर आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही फ्लावर वगैरे असं तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही हे टाकू शकता। आता ह्याच्यामध्ये मी 1 छोटा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसूण बघा हे असं कुटून घेतलेलं आहे। मिक्सरला बारीक केलं तरी चालेल। थोडीशी कोथिंबीर घालायची, जिरे धने भाजून कुटलेले आहेत, जास्त बारीक नाही कुटले बघा, आबडधोबड कुटलेले आहेत। आमचूर पावडर आहे एकदम थोडीशी टाकायची, चिली फ्लेक्स आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, हे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर तिखटवाली टाकली तरी चालेल। ही मॅगी मसाला हे जी रेसिपी बघा मी टाकलेली आहे, अर्धा चमचा घेतलेली आणि चवीपुरतं मीठ आणि हे मी जिरा बटर ना बारीक करून घेतलेला आहे, हा थोडा टाकायचा। हा जर नसेल तांदळाचं पीठ टाका, पोहे भिजवून टाका, भात थोडासा टाकला शिजवलेला तरी चालेल, किंवा ब्रेड तुम्ही काय करा आणून तो जरी टाकला तरी चालेल। तर असं एकदम आपण एक जीव करून घ्यायचं एकदम त्याचा बघा, असा एक जीव चांगला करून घेतलेला आहे। आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर हातावर थोडंसं तेल घ्यायचं, एकदम थोडंसं घेतलं आहे बघ, चोळून घेते मी पूर्ण हात, तेल लावून घेतलेलं आहे। तर आपण बनवायला सुरुवात करूया। तर तुमच्या आवडीप्रमाणे करा, छोटे मोठे भाज्या जेवढा तुम्ही टाकाल ना ह्याच्यामध्ये तेवढं चवीला बी छान लागतं। आणि हिरवी मिरची ना बारीक चिरून टाकू नका, कुटून टाका, लसूण टाका, जेवढं आपण काय काय वेगवेगळं टाकू शकतो ना टाकायचं, जी चव चांगली। चाट मसाला टाका, मी आमचूर पावडर टाकली, तुम्ही नसेल तर चाट मसाला टाका, नसेल तर अजून एक गोष्ट सांगते, ताजा पुदिना असेल तर चिरून जरा किंवा कुटून टाकला तरी जरा मिक्सरला बारीक करून ते किती छान अशी चव येते त्याची पुदिन्याची, आणि पचायला चांगलं असतं, काही जरी खाल्लं तरी आपल्याला चांगलं पचतं। तर बघा एवढ्या आकाराचे केलेले आहेत मी। तर आता आपण ह्याच्यामध्ये बघा हे लावून घ्यायचं, जास्त लावायची गरज नाही आहे बघा, असं केलं तरी सुद्धा चालू शकते। तर मी थोडंसं लावणार आहे, कारण हे जे आपण खातो ना जिरे बटर गावाला, ते बटर आहे हा बघा, थोडंसंच एकदम लावून घेतलेलं आहे मी ह्याला, जास्त नाही। पण हे जर टाकलं ना तर क्रिस्पी असं होतात, तर असं वरून जरी तुम्ही असं जरी टाकलं ना तरी चालेल। साईडनं लावून घ्यायचं चांगलं असं। तर मी आता तवा गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि एकदम बारीक स्लोवर गॅस आहे माझा। तवा गरम झाला का नाही की स्लो गॅस करायचा आणि त्याच्यावर बघा हे टाकून घ्यायचं, आणि जेवढं बारीक गॅसवर कराल ना तर तेवढं चांगले आपल्या ह्या टिक्की भाजेल। मी एकच करून घेते पहिले, तर बघा हे असं पलटी करून घ्यायचं आणि एकदम कडक बघा भाजायचे, जेवढं तुम्ही कडक भाजाल ना तेवढे ही छान लागेल। कलर बघा किती छान असा आलेला आहे आणि भाजले बी किती छान बघा। आपण आता ह्या साईडनं बघूया, तर बघा किती छान, उचलून दाखवते हातात तुम्हाला, पण एकदम स्लो ह्याच्यावर क्रिस्पी करून घ्यायचं ना, असं दाबून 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 का नाही हातानं भाजायच्या। तर आता ही आपली टिक्की बनवून झालेली आहे, तर आता मी गॅस बंद करते। हा बर्गरचा पाव आहे बघा, तर ह्याचे 2 भाग केलेले आहे, हा पाव कुठं पण भेटतो। तर ह्याच्यावर पहिला आपण काय लावून घेऊया, ही टमाटर सॉस आणि मी शेजवान सॉस एकत्र केलेला आहे। तुम्ही टमाटर सॉस लावला तरी चालेल आणि शेजवान सॉस असेल तर दोन्ही मिक्स करून लावा, नाहीतर मेयोनीज म्हणून मिळतं ते पण जरी लावलं तरी चालेल। तर हे चांगलं असं सगळीकडे असं पसरून चांगलं व्यवस्थित लावायचं। आता आपण ह्याला लावून घेतलेलं आहे चांगलं, तर आपण वरच्या पण ब्रेडला लावून घेऊया, पावाला बघा, सगळीकडून असं चांगलं लावायचं, म्हणजे तिखट पण लागते आणि चवीला पण छान लागते। आता ह्याच्यावर बघा हे कोबीचे 2 मी तुकडे घेतलेले आहेत, पत्ता कोबी, तर असं लावून घेऊया आपण, अशा पद्धतीने लावून घ्यायचा।
त्याच्यावर ही जी आपण आलू टिक्की केली होती बघा, किती कडक अशी चांगली झालेली आहे बघा, क्रिस्पी एकदम होते. ती लावून घ्यायची. आणि त्याच्यावर बघा हे चीज भेटतं, हे पण सगळीकडे भेटतं आहे बघा. तर आपण हे काढून घेऊया बघा असं. तर हे चीज असं लावून घ्यायचं. मध्ये घेते जरा, आता हे असं आपण लावून घेऊया. त्याच्यानंतर बघा हे एक कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा आपण हे, आता पहिला आपण टमाटर लावून घेऊया आणि नंतर त्याच्यावर आपण असा कांदा लावायचा आणि त्याच्यावर हे असं पावलं बघा, किती छान असं झाले आणि चवीला एकदम छान लागतं हे. हा व्हेज बर्गर बघा बनवून झालेला आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.